उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। इंडियन ऑइलने हा कॅम्प पुरस्कृत केलेला आहे आणि गेली 5 ते 6 वर्ष आमची मुलं इंडियन ऑइलच्या कॅम्पमध्ये सहभागी होतात आणि तशा पद्धतीचा यावर्षी पहिल्यांदाच हा फक्त कॅरमसाठीचा कॅम्प आयोजित केला आहे आणि त्याच्यासाठी सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट कॅरम असोसिएशनने इंडियन ऑइलला अप्लाय केलं होतं। त्याप्रमाणे त्यांनी हा कॅम्प आम्हाला मंजूर केला, म्हणजे प्रायोजित केला आणि त्यांच्याकडे एम्प्लॉई असलेले वर्ल्ड चॅम्पियन योगेश परदेशी सर यांना या कॅम्पमध्ये प्रशिक्षक म्हणून पाठवलं। तर त्यामुळे हा कॅम्प या ठिकाणी 1 जून ते 6 जून असा 6 दिवसांसाठी आम्ही आयोजित केलेला आहे। कसा प्रतिसाद मिळतो इथल्या मुलांचा वगैरे? गेली 5 वर्ष ही मुलं हा कॅम्प जॉईन करत आहेत आणि परदेशी सरांच्या हाताखाली शिकत आहेत आणि खूप चांगल्या अपेक्षेपेक्षा जास्त अचिव्हमेंट्स ह्या मुलं मिळवताना दिसत आहेत। 5 वर्षांपूर्वी जिथे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मुलांचं नाव जिल्हा पातळीच्या पुढे कुठेही नव्हतं, तिथे यावर्षी महाराष्ट्र स्टेट असोसिएशनची ज्युनियर चॅम्पियनशिप जी होती त्यामध्ये अंडर 18ची फायनल सिंधुदुर्गाच्या 2 मुली खेळल्या। ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे। तसंच एकूण 19 मुलं सिंधुदुर्गातून 5 वर्षात गेल्या नॅशनल खेळली आणि आता एक सावंतवाडीची केशर निरगुण म्हणून जी मुलगी आहे तिचं 3रं रँकिंग आहे ऑल इंडियाला अंडर 18ला आणि ONGC ह्या ऑइल कंपनीकडून तिने स्पॉन्सरशिप पण खेळासाठीची स्कॉलरशिपसुद्धा मिळवलेली आहे। तर अशा पद्धतीने आमचं प्रोग्रेस सुरू आहे आणि मी भविष्यात पुढच्या 2-3 वर्षात 5 ते 6 विद्यार्थी ही स्पोर्ट्स स्कॉलरशिप मिळवतील वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये, अशी अपेक्षा किंवा असं टार्गेट ठेवून आम्ही काम करतो आहे। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।